मिनिट तुमच्याकडे? मला थोडं बोलायचं तुमच्याशी. मनाच्या श्लोकांचा अर्थ उलगडून दाखवणारा हा व्हिडिओ असतो 5 मिनिटाचा, पण त्याची प्रक्रिया चालते आठवडाभर. आणि निरनिराळ्या अनोळखी मुलांना अर्थ समजावताना आमच्या संवादाला येतो बहर. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वाची जावी, पर्यंतरी सज्जना निववावे. देह म्हणजे काय? शरीर. आपल्या वर्गात आपण उपस्थित असतो म्हणजे आपल्या शरीराने आपण तिथे असतो, म्हणून आपण म्हणतो ना हजर. पण आपण नसताना सुद्धा आपल्याबद्दल लोकांनी चांगलं बोललं पाहिजे, असं आपण वागलं पाहिजे ना. तुला कधी बक्षीस मिळालंय का रे? हो, मिळालंय ना. हा, मग तुझ्या मित्रांनी त्यांच्या घरी तू नसताना पण तुझी आठवण काढली असणार, तुझं कौतुक केलं असणार. यालाच तर म्हणतात कीर्ती. पण कधीतरी तुमच्या वर्गातल्या चिमटा काढणाऱ्या मुलाबद्दल पण बोललेच असतील ना ते, पण ते चांगलं नाही बोलले, म्हणजे ती अपकीर्ती. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. तुला अशी कोणती मोठी माणसं माहितीत का रे, ज्यांनी समाजासाठी देशासाठी मोठं काम केलंय, छान काम केलंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध. काय केलं बाबासाहेब आंबेडकरांनी? संविधान लिहिलं. संविधान म्हणजे काय? मला नाही माहिती. शाळा इतक्या वाजता भरेल आणि इतक्या वाजता सुटेल असा नियम असतो की नाही? तू म्हणतोयस मराठी शिकवा, मित्र म्हणतो इतिहास, आणि बाई म्हणतात नाही मी गणित शिकवणार. असं होतं का? वेळापत्रक असतं. शाळेचा कारभार सुरळीत चालावा म्हणून जसे नियम असतात ना, तसा देशाचा कारभार सुरळीत चालावा म्हणून जे नियम केलेले असतात ना, त्याला म्हणतात संविधान. अच्छा अच्छा. आणि ज्या बाबासाहेबांना जातीभेदावरनं खूप त्रास सहन करावा लागला, त्यांनीच सर्व नागरिकांना समान अधिकार मिळाले पाहिजेत हे संविधानात लिहिलं. नाहीतर आपण छोट्या छोट्या गोष्टींनी त्रासतो, चांगल्या चांगल्या गोष्टी सोडतो आणि मोठं होण्याच्या संधीला मुकतो. मना चंदनाचे परी तुम्हा जावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. चंदन उगाळल्यावर त्याचा गंध होतो. त्या गंधाला सुंदर असा वास असतो आणि ते थंड सुद्धा असतं. हा, उन्हाळ्यामध्ये घामोळं वगैरे आलं ना की त्याच्यावर जर चंदनाचा लेप दिला तर बरं वाटतं. खरंच की. आपल्या वागण्याने सुद्धा असाच दुसऱ्यांना आनंद देता आला पाहिजे, आणि ते करताना आपल्याला थोडासा त्रास झाला ना तरी सुद्धा चालेल. माझ्या गायनातून आणि संगीतातून तो आनंद देण्याचा प्रयत्न मी करतोच, पण त्याच बरोबरीने ज्यांच्याकडे उपजत बुद्धी आहे, गाणं शिकण्याची इच्छा आहे पण फी भरण्यासाठी पैसे नाहीत, अशा विद्यार्थ्यांना मी विनामूल्य शिकवतो. झारखंडहून मुंबईमध्ये गाणं शिकायला आलेला मोहम्मद आदिल असो किंवा बोरिवलीचा पेपर विक्रेता अंकुश कांबळे, त्यांची शिकण्याची आच बघून मी विनामूल्य शिकवतो. मी पण आईला मदत करतो, आजोबांचे पाय दाबून देतो. हा, म्हणजे पाय चिपताना कदाचित तुझे थोडेसे हात दुखत असतील, पण आजोबांना बरं वाटत असेल ना, आणि त्यांना बरं वाटल्यावर तुलाही बरं वाटत असेल ना. मला खूप आवडलं हा तुमच्याशी गप्पा मारायला. आपल्या आजूबाजूच्या लोकांना आपल्याला कशी मदत करता येईल याचा विचार करण्याची आपल्याला एकदा का सवय लागली ना की मग आपण शेजाऱ्यांचा विचार करतो, गावाचा, देशाचा, जगाचा सुद्धा विचार करण्याची सवय लागते आपल्याला. हो. पण ही मदत चांगल्या माणसांना चांगल्या कामासाठीच करायची बरं का. म्हणजे समजा एखादा वर्गातला मुलगा म्हणाला मला ना त्याचा डबा चोरून खायचा आहे, तिकडनं कोणी येत नाहीये ना, तू जरा लक्ष ठेव ना, मला मदत कर ना. तर अशा वेळी आपण मदत करायची नाही, खोटं बोलण्यासाठी, चोरी करण्यासाठी मदत करायची नाही बरं का. हा, समजलं मला. तुला मोठेपणी कोण व्हायचंय? सैनिक व्हायचंय, कारण मला बंदूक खूप आवडते. अरे पण मग बंदूक तर दरोडेखोराकडे पण असते. पण मला सैनिकाची बंदूक हवी आहे, दरोडेखोराची नाही. अरे बंदूक तीच असते, तो वापरणारा माणूस एकतर सैनिक बनतो किंवा दरोडेखोर बनतो, पण आपल्याला कोण बनायचंय? सैनिक. तुम्ही सांगितलेलं ना सगळं नीट लक्षात ठेवणार आहे मी. तुम्हाला कोण व्हावं असं वाटतंय? कॉमेंट बॉक्स मध्ये लिहून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे सगळी नोटिफिकेशन्स आपोआपच मिळतील. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल ना तर तुमच्या मित्रमंडळींना पाठवा. एकमेकांना मदत करण्याची भावना वाढायला तर हवीच. आपल्या सगळ्यांना मिळून आहे त्याच्यापेक्षा हे जग सुंदर करायचंय. मी नेहमी म्हणते तसं, इतना तो हम कर ही सकते हैं.